सृजन उर्मी काव्य संमेलन दीपावली विशेष दिनांक 2 नोव्हेंबर 2021 आयोजक श्री अनिलजी मुळचकर यांचे निवासस्थान परभणी। सुस्वागतम सृजन उर्मी साहित्य समूहाच्या वतीनं आयोजित या दीपावली विशेष कवी संमेलनामध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो। केवळ कविता आणि कवितेसाठीच चालवली जाणारी ही चळवळ आणि परंपरेप्रमाणे दर महिन्याला वृत्तबद्ध आणि इतर सर्व छंदातल्या कविता आपण एकमेकांना ऐकत असतो, सादर करत असतो। आजच्या या कवी संमेलनाचं सुंदरसं आयोजन आपल्याच सृजनशिले उर्मी परिवाराचे शिलेदार श्री अनिल मुळचकर आणि सुवर्णा मुळचकर यांनी केलेलं आहे। तर सर्वप्रथम या कवी संमेलनाच्या सुरुवातीलाच मी आपल्या परिवारात आज बडोद्याहून सामील झालेले श्री प्रसाद देशपांडे यांना विनंती करतो। त्याचप्रमाणे आयोजक म्हणून श्री अनिल मुळचकर यांनाही विनंती करतो की त्यांनी पारनेरकर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करा। कुठल्याही कलेच्या क्षेत्रामध्ये जे जण मुसाफिरी करतात त्या सर्वांसाठी पारनेरकर महाराजांचा आशीर्वाद मिळणं ही फार मोठी गोष्ट असते। आपल्या आजच्या आयोजिका सुवर्णा मुळचकर मॅडम यांनीच महाराजांच्या कृपाशीर्वादानं काव्यलेखनाला सुरुवात केलेली आहे। त्यासोबतच त्यांचा एक कविता संग्रही त्यांनी प्रकाशित केलेला आहे आणि कवितेवर प्रबंध लेखनसुद्धा त्यांनी केलेलं आहे। आणि अशा आयोजिका कवयित्री असणाऱ्या सुवर्णा मुळचकर यांना तितकीच कोलामोलाची साथ, त्यांचे यजमान कवी साहित्यिक चळवळीतले एक कार्यकर्ते आणि उत्कृष्ट शिक्कीवादक म्हणून त्यांची ओळख आहे असे कृषी अधिकारी माननीय श्री अनिल मुळचकर यांच्या हस्ते आपण प्रतिमेचं पूजन केलेलं आहे। सृजनउर्मी ही साहित्यासाठी चालवलेली चळवळ तर आहेच, पण त्यासोबतच हे कुटुंब आहे, ही एक संस्था आहे आणि म्हणून आपल्या कुटुंबातली जे काही आनंदाचे क्षण असतात ते आपण एकत्ररित्या साजरे करतो, दुःखाचे क्षणसुद्धा आपण एकत्ररित्या वाटून घेतो। आपल्या सृजनउर्मीच्या शिलेदार हा समूह स्थापन करण्यापासून ज्यांचा मोठा वाटा आहे आणि वृत्तबद्ध कविता याच्यासाठी त्यांचे विशेष परिश्रम आहेत। वृत्त मधुरा नावाचा आकाशवाणीवर त्यांचा कार्यक्रमसुद्धा सध्या प्रसारित होत आहे। अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या मधुरा उमरीकर यांचा आज वाढदिवस आहे। आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करणार आहोत। मी आदरणीय सुवर्णा मुळचकर मॅडम, अनुराधा वायकोस मॅडम, पल्लवी देशपांडे मॅडम आणि शुभांगी राऊतमार मॅडम यांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन आजच्या सत्कारमूर्ती मधुरा उमरीकर यांचं स्वागत करावं। जसं वय वाढत जातंय तशी त्यांची कविताही वाढत जावं, कवितेतील विचारांची खोलीही वाढत जावं आणि त्यांच्या हस्ते यापुढेही कवितेची अखंड सेवा घडो, हीच आपल्या सर्वांच्या वतीनं आपण शुभकामना व्यक्त करूया। कविता काय असते, प्रत्येकानं वेगवेगळ्या पद्धतीनं कवितेची व्याख्या करून ठेवलेली आहे, पण मला जी कवितेची व्याख्या आवडते आणि आपल्या सर्वजण आपण त्याचा अनुभव घेतो की कविता कशी असते, कविता म्हणजे नदीच्या पात्रात सोडलेला आंदोलता दिवा। कविता म्हणजे नदीच्या पात्रात सोडलेला आंदोलता दिवा, त्याने कोणता किनारा उजळावा हे सांगता येत नाही, त्याने कोणता किनारा उजळावा हे सांगता येत नाही, मात्र उजळलीच जर एखादी पायरी तर होणारा हर्षही नाकारता येत नाही।
आणि हीच भूमिका घेऊन सृजन उर्मीचे सर्व कविता लिहित असतात. कविता लिहिणं ही अतिशय अवघड गोष्ट आहे, पण एखादी पायरी जरी आपली उजळलेली असेल तर तेवढ्याही सामुग्रीवर आपण आपलं आयुष्य पुढं आनंदित करू शकतो. ही प्रामाणिक भूमिका घेऊन सृजन उर्मी परिवारातला प्रत्येक कवी कवयित्री कविता लिहित असतो. परभणीचे प्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव असं म्हणतात, कवितेकडून काय अपेक्षा असल्या पाहिजे की माझ्या कवितेला यावा शेना मातीचा दरवळ, माझ्या कवितेला यावा शेना मातीचा दरवळ, तिनं जतन करावी काट्या कुट्यात हिरवळ, माझ्या कवितेनं बोल काळ जातला बोलावा, माझ्या कवितेनं बोल काळ जातला बोलावा, उन्हाळ्यात खापराला जसा असो तो ओलावा. हाच ओलावा सांभाळण्याचं काम हा छोटा समूह करत आहे. मी प्रसादजी देशपांडे यांना आवर्जून सांगू इच्छितो की छोटा समूह आहे, पण फार मोठे स्वप्न फार मोठ्या आशा घेऊन हा आमचा समूह पुढे चाललेला आहे. तर आजच्या या कवी संमेलनाच्या सुरुवातीलाच या सृजन उर्मी परिवारात ज्येष्ठ श्रेष्ठ असे कवी गीतकार संगीतकार असे बरेच जण सहभागी आहेत. मी सर्वप्रथम आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनाच पहिली संधी देतो. मधुरा उमरीकर, कारण आम्ही लवकर संधी देत नाही, पहिली संधी देऊया. मधुरा उमरीकर यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. त्यांनी आपल्या वृत्तबद्ध कविता सादर कराव्या. हो करते करते. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि मनापासून सर्वांना धन्यवाद. आज माझा वाढदिवस आहे, पण हा शब्द उत्सव आहे त्यामुळे खूप आनंद झाला आहे. वृत्तबद्ध कवितेची जरी मी प्रसारक असले तरीही मुक्त छंदही मला आवडतो. आणि पहिली रचना मी घेते माझी वृत्तबद्ध कविता. अतिशय सुंदर शब्द, त्यासोबतच उत्कृष्ट चाल आणि सादरीकरण, या तिन्ही गोष्टीचा त्रिवेणी संगम त्यांच्याकडे आहे. तर मी त्यांना विनंती करतो की आपली रचना सादर करा. कवितेचं नाव आहे मन. सर्वांना पहिल्यांदा दीपावलीच्या शुभेच्छा. माझ्या सांगण्यावरून तुम्ही सगळेजण आलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कवितेचं नाव मन. मन प्रल्हाद असते जेव्हा घातलेली आतसाद गगन भेदून तुझ्या पर्यंत पोहोचते, तेव्हा वृक्ष मजबूत खांबांनाही धराशायी करते तुझे येणे. वृत्तबद्ध कवितांचा प्रसार प्रचार करणारी मधुरा नेहमी म्हणते नेहमी नाही का वृत्तबद्ध कवितांची ती मुक्त छंदात म्हणते ना, कसं झालं माझं. शिक्का माझ्याकडे सांग, वृत्तबद्धतेचा शिक्का नको म्हणून मी मुक्त छंद घेताना नेहमी म्हणते हे वाक्य. आकाशवाणीच्या कार्यक्रमामुळे मन प्रल्हाद असते जेव्हा घातलेली आर्तसाद गगन भेदून तुझ्या पर्यंत पोहोचते, तेव्हा वृक्ष मजबूत खांबांनाही धराशायी करते तुझे येणे. मन शबरी असते जेव्हा अर्पिलेली भोळी भाविकता रानटी अनागरी असूनही तुझ्या पर्यंत पोहोचते, तेव्हा कडवट आंबट जाणीवांनाही मधुर करून जाते. मन शबरी असते जेव्हा
अर्पिलेली थोडी भाविकता रानटी अनागरी असूनही तुझ्यापर्यंत पोहोचते तेव्हा कडवट आंबट जाणीवांनाही मधुर करून जाते तुझी येणे. मन अहिल्या असते जेव्हा जड म्हणजे जड अपरिहार्यता कठीण पाषाणातूनही तुझ्यापर्यंत पोहोचते तेव्हा थिजले थकले शापित जीवनही तरारून टाकते तुझे येणे. मन अहिल्या असते जड अपरिहार्यता कठीण पाषाणातूनही तुझ्यापर्यंत पोहोचते तेव्हा थिजले थकले शापित जीवनही तरारून टाकते तुझे येणे. मन मीरा असते जेव्हा डोळ्यातील स्वरूप ध्यान वीणेच्या झंकारातून तुझ्यापर्यंत पोहोचते तेव्हा जगाने दिलेला तो विषाचा प्यालाही अमृत करून जाते तुझे येणे. मन मीरा असते जेव्हा डोळ्यातील स्वरूप ध्यान वीणेच्या झंकारातून तुझ्यापर्यंत पोहोचते तेव्हा जगाने दिलेला तो विषाचा प्यालाही अमृत करून जाते तुझे येणे. मन मारुत असते जेव्हा हृदयातील एकलीनता विनम्र सेवाभावातून तुझ्यापर्यंत पोहोचते तेव्हा प्रत्येक श्वासालाच स्मरणी करून जाते तुझे येणे. मन मारुत असते जेव्हा हृदयातील एकलीनता विनम्र सेवाभावातून तुझ्यापर्यंत पोहोचते तेव्हा प्रत्येक श्वासालाच स्मरणी करून जाते तुझे येणे. मन भ्रमित असते जेव्हा खऱ्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख करून देऊन खरा मार्ग दाखवितात तेव्हा जीवनालाच यथार्थता देऊन जाते गुरुंचे येणे. मन भ्रमित असते जेव्हा खऱ्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख करून देऊन खरा मार्ग दाखवितात तेव्हा जीवनालाच यथार्थता देऊन जाते गुरुंचे येणे. म्हणजे कविता मनावर होती पण मनावर कविता लिहिण्यासाठी अशी कविता इतक्या दर्जाची लिहिण्यासाठी अध्यात्माचं वाचन किती असेल याची प्रचिती देणार मी. कारण संत तुकारामांनी सांगितलं की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण आणि मन आणि परमेश्वर हा जो आपल्या आतच आहे त्यासाठी मनाची शुचिता मनाची पवित्रता यम नियम आणि हे सर्व जे आणि त्यात छोटीशी अजून एक गोष्ट आहे पंच ज्ञानेंद्रिय असतात आणि सहावं मन तस प्रत्येक वास जाणी त्वचा असं सगळं आलंय खूप छान. आणि फार मोठी संत परंपरा सर्वश्रेष्ठ संत ज्यांना आपण म्हणू नारदांनी भक्ती सूत्रात जे सूत्र मांडले ती सूत्र ज्यांनी स्वतःच्या आयुष्यात आणली आचरणात आणली अशी मीरा असेल अशी अहिल्या असेल असा प्रल्हाद असेल आणि त्या पातळीवर मनाचं जाणं आणि कविता लिहिणं खरंच तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपण यानंतर मी राम जोशी सरांना विनंती करतो कवितेवर अतिशय निष्ठा आणि प्रत्येक कवी संमेलनात अतिशय उत्साहानं सहभागी असणारे उत्कृष्ट शिक्षक त्यासोबतच कुठल्याही फराळाची अपेक्षा त्यांना प्रश्न पडला की खरंच एवढा फराळ आहे तुम्हाला कवितेची भाषा बोला माझ्या कवितेचं शीर्षक आहे वर्तमान. सध्याची जी परिस्थिती आहे दररोज आपण दूरचित्रवाणीवर वेगवेगळ्या पत्रकार परिषदा बघत आहोत वेगवेगळे आता सध्याच्या बातम्या आहेत त्या परिस्थितीवर आधारित छोटीशी कविता केलेली. मलिकांना आवरा जरासे
नलिकांना आवरा जर असेल म्हणजे या शब्दामध्ये दोन अर्थ आहेत. नलिकांना आवरा जर असे मल्ली नाती झाली पुरेशी. मलिकांना आवरा जर असे मल्ली नाती झाली पुरेशी. समीराची शोधून जात वादळणी ही दुसऱ्या बढिया. धर्मा आडून वार करोनी. धर्मा आडून वार करोनी ठरत आहे गुन्हेगारी. धर्मा आडून वार करोनी ठरत आहे गुन्हेगारी. या पुढाऱ्यांची जात एकच धोकेदारी धोकेदारी. विश्वासाचा घात करोनी. विश्वासाचा घात करोनी मतदारांच्या सहाय्य चाली. विश्वासाचा घात करोनी मतदारांच्या सहाय्य चाली. पांघरून लिहिलेली हुकुमशाही हुकुमशाही दारोदारी. नंतरच आहे प्रश्नांची उकल शोधण्या. प्रश्नांची उकल शोधण्या बेजार इथली जनता सारी. परिपैशांवर ढल्ला मारी पुढाऱ्यांची तरास न्यारी. पुढाऱ्यांची तरास न्यारी. शेवटच कळव आहे क्रांतीची मशाल घेऊन. क्रांतीची मशाल घेऊन कष्टकऱ्यांची जाई ठेवली. तेव्हा यांच्या पोटामधुनी भीतीने गोळे उठती. भीतीने गोळे उठती. यानंतर ज्येष्ठ कवी सर्व झाले. ह्यानुसार आज कोण तरी मागे मागे नाही तसं काहीच नाही. हो नवीन आलेल्या लोकांना जरा नमस्कार सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. मी सौ शुभांगी लक्ष्मीकांत राऊत मारे माहेरची सदाव्रती. मी मूळची औरंगाबादची. आता माझी मिस्टर विद्यापीठात कृषी विद्यापीठात लेक्चरर आहे आणि मी माझी शाळा चालवते. आणि काही दिवसांत म्हणजे बऱ्याच वर्षापासून मी कविता लेख वगैरे लिहिते पण आत्ता सध्या जो आपल्याला लॉकडाऊनचा पिरियड मिळाला ह्याच्यामुळे अजून जास्त लिहायला वेळ आणि भरपूर त्याच्यामध्ये सुचत गेलं सगळ्यांचे एक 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 विचार वगैरे ऐकून. तर मी आता माझी कविता अशी सादर करणार आहे की सध्याच्या आपल्या भारतामध्ये किंवा कुठेही बऱ्याच जणांची मुलं ही दुसऱ्या देशात राहायला गेलेली असतात आणि आपल्याला पण आपण जर परभणीसारख्या ठिकाणी राहत असू तर आपली मुलं पण आपण पुढे मुंबईसाठी सारख्या ठिकाणी शिकायला वगैरे पाठवतो. तर बऱ्याच पालकांचा सध्या असा प्रॉब्लेम झालेला आहे की ते दोघं दोघंच राहत असतात. मुलं दुसऱ्या दिवशी असतात किंवा दुसऱ्या गावी असतात. तर अशांसाठी मी एक माझी कविता सादर करते. दूरदेशी कवितेचं नाव आहे दूरदेशी. दूरदेशी माझा बाळा विरहात मीच त्याच्या. दूरदेशी माझा बाळा विरहात मीच त्याच्या. आठवणी कोंदनात साध घाली काणी माझ्या. आठवणी कोंदनात साध घाली काणी माझ्या. तुझा सहवास लाभे काही क्षणांचाच जरी. तुझा सहवास लाभे काही क्षणांचाच जरी. साठवावे तन मनी तुझे अस्तित्व उरी. साठवावे तन मनी तुझे अस्तित्वच उरी. मला होती भास तुझे. मला होती भास तुझे घरी दारी तूच दिसे. मला होती भास तुझे घरी दारी तूच दिसे. अंतरास जाग येता मात्र दुःख ठसठसे. अंतरास जाग येता मात्र दुःख ठसठसे. दूर नजरेच्या पार दूर नजरेच्या पार सुखी असशील काय. दूर नजरेच्या पार सुखी असशील काय. हीच मनीची अवस्था होई कासावीस माय. हीच मनीची अवस्था होई कासावीस माय. तुझे यशस्वी जीवन तुझे यशस्वी जीवन शिक्षणाचा ध्यास तुला. तुझी पाहून भरारी अभिमान वाटे मला. तुझी पाहून भरारी अभिमान वाटे मला. पण कधी उगाचाच पण कधी उगाचाच घाल मेल काळ जात. पण कधी उगाचाच घाल मेल काळ जात. वाटे पंख पसरून यावे तूच अकस्मात. वाटे पंख पसरून यावे तूच अकस्मात.
कधी मनीची आर्तता, कधी मनीची आर्तता देई साध तुला आशी, तरी दाखवी रोजच समाधानी मीच जशी, तरी दाखवी रोजच समाधानी मीच जशी, देवा सुखी ठेव त्याला हेच मागणे तुझ्या पायी, देवा सुखी ठेव त्याला हेच मागणे तुझ्या पायी, संकटांना दूर ठेव सुख घाल त्याच्या ठाई, संकटांना दूर ठेव सुख घाल त्याच्या ठाई, दृष्ट काढी ते आई दुरुनच, दृष्ट काढी ते आई दुरुनच थांब असा एक निमिष, दृष्ट काढी ते आई दुरुनच थांब असा एक निमिष, मन धावते तुझ्या पाशी देते तुला प्रेमाचा आशीष, मन धावते तुझ्या पाशी देते तुला प्रेमाचा आशीष। श्रीकांत सदावर्ते तर आईनं मुलावर लिहिलेली कविता अतिशय सुंदर पद्धतीनं मांडली। सदावर्ते या आडनावावरून श्रीकांत सदावर्ते यांची आठवण झाली। काव्यरजनी नावाची एक कवितेची चळवळ श्रीकांत सदावर्ते बाबाजी चालवायची। तिथे बसा तुम्ही, नाही ज्याचं नाव आहे त्याचं अगोदर पुकारा, म्हणजे तिथे येऊन बसतील कामी होईल। तर आईच मुलाबद्दलच काय जे म्हणणं आहे ते त्यांनी मांडलं, पण परिस्थिती अवघड आहे। हेच म्हणणं मुलाचं आईबद्दल आहे का नाही, ही परिस्थिती अवघड आहे, वाईट आहे खरंच, म्हणून वृद्धाश्रमांची संख्या वाढत चाललेली आहे। मी माझ्या एका कवितेत लिहिलं होतं की जग बदलले जसे तशी नाती बदलली, जग बदलले जसे तशी नाती बदलली, पाणी खळाळत नाही आता माती बदलली, शिंग म्हशीचे म्हशीला होऊ लागले तर जड, कुणासाठीच डोळ्याची ओली होत नाही, धाव धावतो जमाना माय बाप झाले ताप, दूध माऊलीचे प्याला कणा काढतो या, माय मोल करीन झाली पण तिला मोल नाही, महिनो महिने मुखामध्ये बापासाठी बोल नाही, प्रकाश प्रकाश समयीत धागा नाही, माऊली साता त्याच्या हृदयात जाणारा, माय शिदोरी शिदोरी अर्ध्यावर सरलेली, माय गाय जुनी जुनी वास रान मार, म्हणून ह्या पिढीची ही अवस्था आहे। आपल्यासाठी तर वृद्धाश्रम आहेच, त्यामुळे एक छंद आपण जोपास, घरी किती काम असले तरी त्याच्यासाठी आलं पाहिजे। काय म्हणा आजकाल तिकडून जास्त तिकडून खूप वाईट नाही, पण निवेदकाला सगळं माफ असते म्हणा, कारण तो तिकडूनच खूप यायला सत्कार आहे, तो षटकार नाही। तुमच्या माने आज मी प्राध्यापिका सौशिल्पा गोविंद कोटेकर माहेरची सौशिल्पा प्रकाश व्यास, तशी माझी कविता तुमच्या कवितेसमोर बालपणातली म्हणली तरी चालेल, पाळण्यातली म्हणली तरी चालेल, ह्याच्या पुढचं म्हणू नका की स्त्री रामदास आठवले आल्यात असं म्हणलं नाही तर मी कमवते, म्हणजे मी भावसार सरांसारखी रक्तात छंदात बांधल्या कविता नाही लिहू शकत, प्राध्यापक कुठंच बांधले जात फक्त साहित्य विश्वात सगळे समीक्षक प्राध्यापक। आणि मी सादरीकरण कवयित्री साहित्यिक वगैरे पेक्षा मी श्रोता चांगली होऊ शकते, पण आता काहीच्या करून लगेच पोस्ट करता येतील असं काही नाही, जसं आहे जसं लिहिले तसंच सादर करते व्यवस्थितपणाने थोडंसं।
माझ्या कवितेचं नाव आहे पण नाही रे आवडत. मी रोज स्वयंपाक करते तुम्हाला प्रेमाने भरवते पण नाही रे आवडत तू काय करते हे विचार मी. मी रोज स्वयंपाक करते तुम्हाला सगळ्यांना प्रेमाने भरवते पण नाही रे आवडत तू काय करते हे विचार मी. खूप वर्ष झाली आपण सोबत आहोत, खूप वर्ष झाली आपण सोबत आहोत, मान्य आहे काही मतभेद असतील, मान्य आहे काही मतभेद असतील पण नाही रे आवडत मुलांसमोर तू माझ्यावरची बोल. पण नाही रे आवडत मुलांसमोर तू माझ्यावरची बोल. छान छान म्हणते. दुसरा भाग मी आता तयार करत. काय आवडत नाही काय आवडत नाही. मान्य आहे मुलं ओळखली झाली, मान्य आहे मुलं मोठी झाली ऐकत नाही माझ, मान्य आहे मुलं मोठी झाली ऐकत नाही माझ पण नाही रे आवडत त्यांच्या बिघडण्याचा सारा दोष मला नाही. तुझ्यासोबत एक तप झाले राहिले पण नाही रे आवडत माझ्या माहेरी फोन वर बोलताना तू असं चिडलो. पण नाही रे आवडत माझ्या माहेरी हे घर तुझं आहे हे घर माझं आहे, हे घर तुझं आहे हे घर माझं आहे पण हे घर फक्त माझ्यामुळेच चालतो. पण नाही रे आवडत हे घर फक्त माझ्यामुळेच चालतं हे दाखवून दिले. तुम्हाला कसं काय आवडलं? काही काळाने सगळंच आवडायला लागतं. सहर्ष स्वीकार आहे मला तुझ्या मागेच राहणं, सहर्ष स्वीकार आहे मला तुझ्या मागेच राहणं पण नाही रे आवडत मी अडखळत असताना तुझं सोडून तुझी साथ मिळाली हे माझं भाग्यच आहे, तुझी साथ मिळाली हे माझं भाग्यच आहे पण नाही रे आवडत प्रत्येक वेळेस तू माझा कमीपणा डायरीची पानं आहेत. पूर्ण जीवनभर सासरी घालवलं, पूर्ण जीवन सासरी घालवलं पण नाही रे आवडत शेवटी अंत्यविधीचा खर्चही माझ्या माहेरून सृजन उर्मी काव्य समूहाने मला संधी दिली, माझ्या कवितेला दाद दिली, आशीर्वादही राहू द्यात आणि सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देते. कविता लिहित राहा, दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा सादर करा. सृजन उर्मी मध्ये असं काहीच नाही, मी घडलो ते काव्य रजनी साहित्य मंडळात, तिथे मी 17-18 वर्षाचा होतो काहीतरी लिहायचो पण सगळे मान्यवर होते त्यात श्रीकांत सदावर्ते होते आणि बाकीचे कवी होते ते पाठीवर थाप द्यायचे आणि त्याच्यामुळं कविता वाचा वाटू लागली, लिहा वाटू लागली, सादर करा वाटू लागली. कविता विकासाचे हे टप्पे असतात आणि म्हणून कवितेचा कवितेवर प्रेम करणारा गट समूह एकत्र येणं आणि त्यात कवितेवर चर्चा होणं ही गोष्ट सगळ्यांसाठी आशादायी असते. या समूहामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. या समूहाच्याच असणाऱ्या पण अधूनमधून समूहात सहभागी असणाऱ्या कोणत्या मनीषांना घेऊ आता? मनीषा जोशी मॅडम यांना विनंती करतो, उत्कृष्ट शिक्षिका आहेत, त्यासोबतच संगीताचंही त्यांना ज्ञान आहे.
आणि कविता लेखनही करतात. एक राउंड राहील. एक राऊंड झाल्यावर घेऊ आपण. एकच राऊंड बर बर चालते किती वेळ घड्याळाकडे लक्ष नाही माझं. किती तीनचा हिशोब धरायलो ना. तीनला सुरू झाले की असं वाटतंय मला कार्यक्रम. एक मिनिट सुजन उर्मी काव्य संग्रह उपस्थित राहायची खूप इच्छा असते पण काही कारणामुळे उपस्थित राहू शकत नाही. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करते. आज म्हणजे सुवर्णयोग आला त्यामुळे मी आले माझ्या मैत्रिणीच्या नाही माझी स्वतःची पण इच्छा होती पण थोड्या अडचणीत होत्याच. तरी मी सर्वांची माफी मागते. आणि आज आपला दिवाळीचा सण आता सुरू झालाच आहे तर विशेषतः स्त्रियांचा आवडीचा जो सण आहे तो काढवा. कारण सगळ्यांकडूनच सगळं असताना असतं जे काही आहे ते मुक्त असताना असतं. तर त्याबद्दल माझे थोडके शब्द भावना आहेत. पिता भ्राता पती पुत्र. पिता भ्राता पती पुत्र स्त्री सुखाचे चौरस चित्र. वात्सल्य आधार मैत्र आदर. वात्सल्य आधार मैत्र आदर सुकुमार नात्यांचे हळवे पदार्थ. औक्षण नात्यांचे औक्षण नात्यांचे वचन मोलाचे चिरंजीव होई सौख्य क्षणांचे. सण आला घरी बयो पाडवा. सण आला घरी बयो पाडवा प्रत्येक नात्याचा वाढव गोडवा. प्रत्येक नात्याचा वाढव गोडवा. माझ्या मैत्रिणीसाठी मैत्रीवर मलाच टार्गेट केलं आज सगळ्यांनी मुद्दा. अरे आज तुझाच दिवस. मैत्री म्हणजे तू आणि मी. मैत्री म्हणजे तू आणि मी. मैत्री म्हणजे आनंदाची हमी. मैत्री म्हणजे आभाळ माया. मैत्री म्हणजे सौख्याचा तुला. मैत्री म्हणजे सुगंध दरवळ. मैत्री म्हणजे हास्य हिरवळ. मैत्री म्हणजे आश्वास साथ. मैत्री म्हणजे क्या. मैत्री म्हणजे सुंदर प्रवास. मैत्री म्हणजे सुंदर प्रवास. मैत्री म्हणजे दृढ विश्वास. मैत्री म्हणजे निखळ स्वच्छंदी. मैत्री म्हणजे निखळ स्वच्छंदी. मैत्री म्हणजे धार बुलंदी. मैत्री म्हणजे अबोल संवाद. मैत्री म्हणजे अबोल संवाद. मैत्री म्हणजे सुंदर दाद. मैत्री कशातच मागे नाही. मैत्री कशातच मागे नाही. मैत्री खर तर बरंच मनापासून धन्यवाद. आल्याबद्दल विशेष कवितेबद्दल नाही. खूप झालं का तुम्हाला. आता जिथं जेव्हा गाणं लागतं चिंगारे तेव्हा मला बरेचदा हिनीच सांगितलं किंवा ऐकलंय गाण्या तुझं आवडीचं गाणं लागलं म्हणजे माझ्या आवडीचं गाणं चिंगारे. मला म्हणायचा योग आला होता तो नर्मदेच्या खूप धमाल केलेली आम्ही शिट्टी गाणे वगैरे रंगमंच गाजवले. आता थोडे दोन ओळी मग ओळी म्हणाल कदाचित पुढे सर केले त्या Come on.
तुमच्याकडे मला इथं संधी दिली उशिला लावला बायको हे काय मध्ये का घर वास्तू वगैरे हा भौतिक भाग झाला इथं जमलेले सगळेजण जे आहेत ते खरी मजा आहे त्यात आणि इथं सगळ्यांना एकत्र येतात एक निमित्त होत आलं याबद्दल तुमचा आभारी आहे महेश सर आणि जितकी कविता मॅडमची सशक्त आहे तितकीच वादनाची कला सुद्धा कारण शेवटी अभिव्यक्त होणं महत्वाचं म्हणजे शब्दातून होईल किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टीतून होईल आजच्या कवी संमेलनाचा समारोप मी कधी नाही ते माझ्या कविता वाचनाने करेल कविता वाचन करेल मला जी कविता अजून पूर्ण झालेली नाही त्यांचं स्वागत करतो कवी म्हणून बरेच कवींच्या मनोगतामध्ये म्हणणं आलं की कविताच माझं सर्वस्व आहे आणि माझंही तसंच आहे आयुष्यात अनेक चढ उतार आले पण कवितेनं मी त्यातून सावरत गेलो आणि कविता हीच कशी आयुष्याला संजीवनी देणारी गोष्ट आहे मग कधी अध्यात्मात सुद्धा असं वाटतं की खरंच ईश्वर आहे का नाही कुठं जायचं किती जणांची किती मतं आपण वाचू लागतो पण त्यावेळेस कविता कशी साथ देते हे मी माझ्या या कवितेत लिहिलेलं आहे कविता पूर्ण करायची आहे दीर्घ कविता आहे पण त्यातले दोन पहिले भाग तयार झालेले आहेत ते मी आपल्यासमोर मांडतो विचारांचे पक्षी जमा होतात मनाच्या झाडावर विचारांचे पक्षी जमा होतात मनाच्या झाडावर षडरिपूंची वटवागळंही लटकतात ऊर्ध्व मूल संसार वृक्षावर सोहम कोहमचे काळे ढग सोहम कोहमचे काळे ढग व्यापून टाकतात जगण्याचा आभाळ आणि पाडतात कासाविसीचा पाऊस अनुत्तरित प्रश्नांचे थेंब ओघळतात रंध्रा रंध्रातून तेव्हा कविताच येऊन उभी टाकते पुढ्यात ब्रह्महून तेव्हा कविताच येऊन उभी टाकते पुढ्यात ब्रह्महून कधी कधी दिसू लागतो प्रत्येकाचा प्रत्येक गोष्टी मागचा अर्थ सूक्ष्मदर्शीतून पाहिल्यासारखा उपयोगितेच्या मूल्यावरच तयार झालेली नातेसंस्था जाणवू लागतो स्वतःलाही स्वतःचाच पोतेपणा प्रेमासाठी वाटेल ते यामधला कोलपणा सुकून जातं भावनाचं पीक पडत जातात भरवशाला भेगा आणि दिसू लागतो दुष्काळ मनामनातला तेव्हा कविताच येते समोर वळवाची सर होऊ कविताच येते धन्यवाद तर या इथे आपण कवी संमेलनाचा समारोप करूया कवी संमेलनाच्या आयोजिका सुवर्ण मॅडमला विनंती करू की त्यांच्या एका कवितेनं आपण या कवी संमेलनाचा समारोप आणि सगळ्यांनी वेळ पाळा आभार मी मानतो आणि थोडं चहा पाणी थोडं करू सगळ्यांना दिवाळी आहे दिवाळी बरा झालाच पाहिजे अगदी उठला की निघायचं असं करू एक हलकी फुलकी कविता आहे मग अशी खूप जळजळ टिकली सर्वांचे आता आभार प्रदर्शन साहेबांनी केल्यामुळे मी त्यात काही माझा सहभाग समजत नाही आणि सृजन उर्मीचा कार्यक्रम असल्यामुळे मला त्याबद्दल काही म्हणायचे कवितेचं नाव आहे वारा अनमी एक मैत्रीण सहज म्हणाली वारा म्हणजे अनिल का ग तुझे असणे तुझे हसणे तुझे दिसणे झुळकी तवाऱ्याच्या तुझे असणे स्वागत करतो
बोलायचंय कारण माझं स्वागत केले आणि महेश सरांचं सुद्धा स्वागत मला करावं लागणार आहे. कारण उत्कृष्ट निवेदन म्हणजे त्यांची तारीफ करणं म्हणजे आपणच कमी पडतोय त्याला हा निवेदन. एक दोन दिवसापूर्वी माझ्या मुलीचा वाढदिवस होता आणि आज मधुराताईचा वाढदिवस आहे. मुलीसाठी जे लिहिले कारण लेख ही म्हणजे प्रत्येक स्त्री लेख कोणाची तरी असतेच आणि लेखीसाठी थोडं लिहिले आणि त्याच्यानंतर मग मी माझ लेख अंगणी खेळावी लेख अंगणी खेळावी झोळी सुखाने भरावी लेख अंगणी खेळावी झोळी सुखाने भरावी आणि पाखरा सारखी उंच भरारी मारावी आणि पाखरा सारखी उंच भरारी मारावी झेप तू अशी घ्यावी झेप तू अशी घ्यावी क्षितिजेही ओलांडावी झेप तू अशी घ्यावी क्षितिजेही ओलांडावी यशवंत होण्यासाठी स्वप्ने तुझी पूर्ण व्हावी यशवंत होण्यासाठी स्वप्ने तुझी पूर्ण व्हावी मिळव तुला आशीर्वाद मिळव तुला आशीर्वाद साऱ्या देवदेवतांची मिळव तुला आशीर्वाद साऱ्या देवदेवतांचे दीर्घायुषी होऊन या दिन येव आनंदाचे दिन खास वाढदिवसानिमित्त मधुरताईसाठी होती आणि त्यानंतर आपल्या आज यजमानांचे जे गुरु आहेत तर आज मी एक गुरुविषयीच एक म्हणजे कविता घेतोय. आता माझा मोबाईल यंग एज असल्यामुळे काय होतं माहितीये का मला माझ्या सरांच्या गुरुंसाठी एक रचना काम करतात जसे म्हणाल तसे आमचा व्हिडिओ कट व्हायचा. ह्या केदार रागातलं ही प्रार्थना आहे गुरुंसाठी. राग केदार आहे. माता पिता हे दैवत आमूचे माता पिता हे दैवत आमूचे तसेच तुम्ही गुरु माता पिता हे दैवत आमूचे तसेच तुम्ही गुरु सत्कर्माचा सद्धर्माचा सत्कर्माचा सद्धर्माचा मार्ग जीवनी धरू संस्काराचे बीज पेरले संस्काराचे बीज पेरले तुम्ही आमुच्या मनी भाव अंतरी दाटून येती भाव अंतरी दाटून येती प्रणाम गुरु चरणी माता पिता हे दैवत मुचे मार्ग दाविता संकट काळी तुम्हीच हो प्रेरणा मणी तोषलो तसे हर्षलो तुमच्याच हो कारणा भाग्य आमुचे तुम्ही भेटला भाग्य आमुचे तुम्ही भेटला आम्हा या जीवनी मार्ग दाविता संकट काळी प्रणाम गुरु चरणी फुलांप्रमाणे जपले तुम्ही सदैव दीनांना लढा लाविला गोडी लागली सर्व बालका मुक्त दृष्टी भाववृष्टी सोबत वाऱ्याची तुझी गाणी भूज काणी तुझी गाणी भूज काणी काणी रात्र राणी साक्षीत वाऱ्याची शब्द कोमल चित्त श्यामल क्षण मंगल संगात वाऱ्याची शब्द कोमल चित्त श्यामल क्षण मंगल संगात वाऱ्याच्या गंध राणी हाक काळी पुष्प वेणी हातात वाऱ्याच्या सूर आहे भरून राहे मनावाहे विशेष वाऱ्याच्या
सूर आहे भूल आहे मना वाहे विशेष वाऱ्याचा गोल गिरकी पाय फिरकी सूर मुरकी तालात वाऱ्याचा गोल गिरकी पाय फिरकी सूर मुरकी तालात वाऱ्याचा फुले अंजूळ स्वर मंजूळ करी करी अंगुळ स्वदंग वाऱ्याचा तुझे नाव माझे गाव तुझे नाव माझे गाव चढे भाव वेगात वाऱ्याचा पुढे वाट कठीण घाट झुळझुळ पाट कवेत वाऱ्याचा पुढे वाट कठीण घाट झुळझुळ पाट कवेत वाऱ्याचा पाठी हात पायी साथ संकटी मात पंखात वाऱ्याचा सुंदर सुंदर खूप छान एकच मिनिट मॅडम सृजनोर्मी आपण जे सुरू केलेलं आहे त्याबद्दल फक्त एक मिनिट बोलणार आहे नंतर मॅडम आभार प्रदर्शन करते की मूळ सृजनोर्मी हे नाव सेलूला काव्य मंडळाचं होतं एका छोट्या आणि त्याचाही प्रमुख मीच होतो तिथे हा कार्यक्रम आम्ही छान पद्धतीने चालवला वर्ष दीड वर्ष पण काही कारण तो तिथे बंद पडला आणि माझ्या मनामध्ये असं होतं की महेश आहे इथे महेश हा खूप प्रतिदेश कवी आहे कारण तो खूप मोठा म्हणजे अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये सुद्धा त्याचं योगदान आहे आणि तो तिथपर्यंत आहे आणि म्हणून त्याच्याबरोबर आपण राहून जे आपण सगळे वारकरी जो आहोत शब्दाचे आपण हे सगळं लेणं पुढे चालवत आहोत आणि खरं पाहिलं तर मलाही एवढं वाटलं नव्हतं की एवढं मोठं रूप आपल्याकडे येईल किती मोठी गोष्ट आहे बघा की आता साहेबाकडे मुळजकर साहेबाकडे आपण आलेलो आहोत म्हणजे याला काय होते फक्त कविता सादरीकरण होत नाही तर एका मनामध्ये प्रेमाचे भावसुद्धा निर्माण होतात की आता यांची माझी ओळख नव्हती साहेबांची पहिल्यांदा ओळख झाली माझी गणेश वाचनालयामध्ये आणि त्यानंतर मॅडम आमच्या ग्रुपमध्ये आल्या म्हणजे अशा पद्धतीने एक एक आपण सोनेरी पान जोडतो आहोत आणि या पद्धतीनं आज शिल्पासुद्धा इथं आलेली आहे तिला मी आरेत्रे बोलण्याचं कारण म्हणजे ती माझी मेहुणी आहे तर अशा पद्धतीने ती मागच्या वेळेस मी तिच्या घरी गेल्यानंतर ती मला म्हणाली होती की आम्ही सुद्धा येऊ माझ्या घरी सुद्धा मी कार्यक्रम ठेवलो आम्हाला असंच पाहिजे लोन वाढवायचं आहे आणि खरंच प्रत्येकाच्या घरी जर हा सारस्वतांचा कार्यक्रम जर झाला तर एक वेगळी मनस्वी आनंद आपल्याला मिळतो आणि म्हणून माझे नंबर आणि म्हणून माझी नम्र विनंती या दिवाळीच्या याला की प्रत्येकाने एक कार्यक्रम स्वतःहून घ्यावा आणि छान पद्धतीने आपण जिथं नाही जेव्हा कार्यक्रम मिळाला तेव्हा आपल्या मॅडम आहेच मनीषा मॅडम आहे बिलकुल क्या बात त्यासाठी आपल्याला आहे की आपण हे लोन फक्त आणि कुठल्याही प्रकारचा आपल्या याच्यामध्ये फक्त निखळ आनंद देणे आणि आनंद घेणे एवढाच आपला त्यातला स्थायी भाव आहे आणि त्या दृष्टीने हे पुढे लोन चालावं पुढच्या वर्ष डिक्लेअर कर काय अडचण नाही डिसेंबर महिन्यामध्ये शिल्पा पोटेकर आणि केव्हा नाही जिथं तिथं आमच्या मुंबईकर फॅमिली आहे धन्यवाद सर्वांचे पुन्हा एकदा पुनश्च तुम्हाला सर्वांना दीपावळीच्या शुभेच्छा धन्यवाद सगळ्यांसाठी कविता खूप विशेष आहे तशी माझ्यासाठी ही खूप विशेष आहे खर तर कवितेनं मला जगणं शिकवलंय चार ओळी कवितेवरची कविता चार ओळी मध्ये कविते तू भेटली नसतीस तर कविते तू भेटली नसतीस तर कुणी दिला असता हात चालताना सुख दुःखांच्या वाटेवर कविते तू भेटली नसतीस तर कुणी दिला असता हात चालताना सुख दुःखाच्या वाटेवर घायाळलेल्या स्वप्नांना कुणी उचलून घेतलं असतं कडेवर घायाळलेल्या स्वप्नांना कुणी उचलून घेतलं असतं कडेवर ओथंबललेला आभाळ ओथंबलेलं आभाळ कुणी पचवलं असतं उरात ओथंबलेलं आभाळ कुणी पचवलं असतं उरात वळवाच्या पावसाला खरं सांग कुणी घेतलं असतं घरात कुणी ऐकलं असता वेळोवेळी हळव्या हृदयाचा अंतर्नाद कुणी ऐकलं असता वेळोवेळी हळव्या मनाचा अंतर्नाद अज्ञाताच्या प्रदेशातून कुणी घातली असती मला साध
अज्ञाताच्या प्रदेशातून कुणी घातली असती मला साथ कविते तू भेटली नसतीस तर. वा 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 बढिया आभार प्रदर्शन एवढं सुंदर बढिया बढिया. पाहता पाहता अगदी एक परिवार झाला सगळे जण भावासारखे माझं लहान बहिणी सारखं कौतुक केलं भावसार सरांनी म्हणजे निबंध म्हणते त्यांना भांडते सुद्धा खूप. तर इतकी छान कविता त्यांनी हे केली. मी म्हणला म्हणला प्रसाद दादा हे आला लगेच मी आमंत्रण दिलं की लगेच हो म्हणाला लगेच आला इथे. आणि आल्या आल्या काकांनी बेटा म्हणून इतकं गोड छान शब्द माझं खरंच भरून आलं. मनीषानं छान कविता केली. सुवर्णाताईने खूप सुंदर माझ्यावर कविता केली. मी एवढी मोठी नाही खूप छोटी आहे. अगदी सगळ्यांनी चालू हो आलं ज्ञानानं श्रीमंतीनं सगळ्याच बाबतीमध्ये मी खूप लहान आहे सगळ्यांपेक्षा. सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं आज खूप भरून आलंय. आणि सृजन उर्मी परिवारातर्फे प्रसाद दादाचे विशेष आभार. आम्हाला काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला मार्गदर्शन करत जा. आम्हाला हक्काने सांगत जा. एक लहान बहीण म्हणून माझाही काम पिळत जा. काही चुकलं काही जे झालं तर. आणि उत्कृष्ट निवेदन केल्याबद्दल देशमुख सरांचे पैसे मिळणार आणि सगळेजण दिवाळीच्या एवढ्या म्हणजे घाई गरबडीमध्ये सुद्धा सगळ्यांनी वेळ दिला आणि सगळेजण आले एका हाकेवरती. आणि सुवर्णताईनेही कार्यक्रम घेतला त्याबद्दल तिचाही मनपूर्वक आभार. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद. कवितेचं शीर्षक आहे विठ्ठला. या कवी या वृत्ताची एक वेगळी मजा आहे. यामध्ये आडवे आणि उभे यमक असतात. डोळ्यास लागली आस डोळ्यास लागली आस विठूचा ध्यास आर्जवे श्वास दर्शनासाठी. देहास लावला रंग भक्तीचा संग मन मयूर दंग सावळ्या भेटी. डोळ्यास लागली आस विठूचा ध्यास आर्जवे श्वास दर्शनासाठी. देहास लावला रंग भक्तीचा संग मन मयूर दंग सावळ्या भेटी. चालला हरीचा गजर चालला हरीचा गजर बा पंढरपूर जीव आतुर किती रे झाला. हे करुणा कर विठ्ठला देह वाहिला वैष्णवी लळा आता लागला. हे करुणा कर विठ्ठला देह वाहिला वैष्णवी लळा आता लागला. दाटला बहु अंधार दाटला बहु अंधार वाट घनघोर हात हळुवार कुणी ना दे. दाटला बहु अंधार वाट घन घोर हात हळुवार कुणी ना देई. पेटला मनी कल्होळ पेटला मनी कल्होळ सुटे बगतोल आवळे नाळ धाव रघुमाई. पेटला मनी कल्होळ सुटे बगतोल आवळे नाळ धाव रघुमाई. उसवली प्राक्तन वीन उसवली प्राक्तन वीन नैमिषक्षीन चरणासलीन मी अज्ञानी बाला. उसवली प्राप्त नवीन वैष्णवक्षीन चरणासलीन अज्ञानी बाला. ये करुणा कर विठ्ठला देह वाहिला वैष्णवी लळा आता लागला. केशरी रंगला भाळ केशरी रंगला भाळ घातली माळ वाजतो टाळ विठू नामाचा. केशरी रंगला भाळ घातली माळ वाजतो टाळ विठू नामाचा. डोईस घेतली तुळस दिसावा कळस सरावा दिस तुझ्या स्मरणाचा. डोईस घेतली तुळस दिसावा कळस सरावा दिस तुझ्या स्मरणाचा. एवढी पुरी कर आस एवढी पुरी कर आस तूच विश्वास सोड रे पाश प्राण व्याकुळला. एवढी पुरी कर आस तूच विश्वास सोड रे पाश प्राण व्याकुळला. ये करुणा कर विठ्ठला देह वाहिला वैष्णवी लळा आता लागला. ये करुणा कर विठ्ठला देह वाहिला वैष्णवी लळा आता लागला. आणि आपण साधनेत पुढे जाऊ लागतो त्यावेळेस असं लक्षात येतं की ही आपली माता जिच्यावर आपण खूप प्रेम करतो हे जे आपले पिता ज्यांच्यावर आपण खूप प्रेम करतो ही आपली पत्नी ही आपली मुलं ही सगळी नश्वर आहेत आणि ही फक्त या जन्मापुरती सोपती आहेत. पण गुरु शिष्य हे जन्मोजन्मीचं आणि म्हणून गुरुवर ज्याला ही जाणीव झाली
ते तितक्या तीव्रतेने लिहू लागतो की हा गुरु फक्त एका जन्मापुरताच नाही तर तो जन्मोजन्मी तुमच्यासाठी कसा येतो, तुम्हाला कसा भेटतो, याच आशयाची ही कविता होती. यानंतर आपल्या कवी संमेलनात उपस्थित असणारे सुजन उर्मी चे प्रमुख शिलेदार आणि बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. जसं की कविता ही लेखन करतात तेवढेच मराठीचे विषय सहाय्यक म्हणून सुद्धा जिल्ह्याचं मराठीचं काम ते पाहायचे. त्यासोबतच वर्तमानपत्रामध्ये सतत लेखन असेल, त्याच्यासोबतच आकाशवाणी असेल, अशा वेगवेगळ्या घटकामध्ये जे काम करत असतात आणि कवितेत सुद्धा अगदी लावणी असेल तिथून अभंगापर्यंत वेगवेगळे छंद प्रकार ज्यांनी अनुभवले आहेत असे दिलीप चाठांकर यांना विनंती करतो. त्यांनी आपली रचना सांगा. सर्वप्रथम धनत्रयोदशी पासून ज्या सुरू होतो आपला मंगल सण दीपावलीच्या निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे मधुरा मॅडम, वृत्तातल्या मधुरा मॅडम यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. बरोबर आहे. आणि सृजन उर्मीतर्फे आपण त्यांना आधीच सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो. खरं पाहिजे आत्ता आज त्यांनी सांगितलं मला टार्गेट बनवलेत काही वृत्ताचं, नाही अजिबात नाही. हे वृत्त ही खरंच दैवी देणगी आहे. फक्त आत्ता महेश जसा म्हणाला की वृत्त ओढून जाणून आणून वृत्तामध्ये कविता लिहिणं हे कसं होतं तुम्हाला सांगतो की एखादं भिंत आहे खूप चांगल्या प्रकारची आणि नेमका कुठला तरी भाग निघावा आणि त्यानंतर प्लॅस्टर तिथंच तितक्या भागामध्ये करावं, अशी ओढून ताणून आणलेली कविता तशी दिसते त्या प्लॅस्टर केल्यासारखी. म्हणून कविता कुठेही सापडते, जीवन जगत असताना माणसाला कविता अगदी पावलोपावली सापडते. प्रसाद सर इथे आहेत आणि ते खूप सगळ्या म्हणजे सर्वव्यापी आहेत की कविता आपल्याला असं शोधून जाऊन आणायची काही गरजच नाही. कुठे सहज निरीक्षणात्मक जर आपलं मन असेल तर बरोबर आपल्याला कविता सापडते. ती झुळझुळत्या पाण्यामध्ये सुद्धा सापडते, आकाशामध्ये पाहिलं तर चांदण्यामध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेस सापडते आणि मुक्त विहार करणाऱ्या त्या पक्ष्यामध्ये सुद्धा आपल्याला कविता सापडते. हिरवळ जिकडे तिकडे असेल त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला कविता सापडते आणि पेरत्याच्या गोड बोलामध्ये सुद्धा आपल्याला कविता सापडते. अशा प्रकारची ती फक्त पकडता आली पाहिजे नेमकी शब्दाने. आणि म्हणून आजचा विषयच मी मुद्दा माझी दुसरी कविता म्हणणार होतो, पण एक कविता अशी आहे की ज्याच्यामध्ये कवितेविषयीच आपण सांगितलेलं आहे की आपल्या मनाचा भाव काय असावा. कारण मी खूप काही केलो, आता त्यांना सांगितलं की बघू आहे मी व्यक्तिमत्व असं काही नाही आहे, पण जीवनामध्ये खूप टप्पे पाहिले वेगवेगळे, पण खरी सुखशांती कवितेनंच मला दिली हे मला इथं आवर्जून सांगायचं आहे की कवितेसाठी जीव उगाळला मी आणि म्हणून कवितेनं मला भरभरून भरभरून दान दिलं. आणि त्याचंच आपण सगळे सृजन रोड मी हे लोन पुढे चालवणार आहोत आणि खूप छान पद्धतीनं आपण या सगळ्या गोष्टी करणार आहोत. कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे सुख पेरीत जायचं. एक मिनिट, ती आधी घेतली होती मी कविता, तर तिच्याऐवजी दुसरी कविता घेतो की ज्याच्यामध्ये काव्याचा हा विषय आहे म्हणून आधी ती कविता म्हणणार होतो मी. अखेर स्वासी फुलुदे कविता. कवितेचं शीर्षक अखेर स्वासी फुलुदे कविता, उदंड घडू दे लिखाण हातून, उदंड घडू दे लिखाण हातून, तरुणांनाही दिशा मिळू दे. उदंड घडू दे लिखाण हातून, तरुणांनाही दिशा मिळू दे, माझी झोळी प्रतिदिवशी ही थोडी थोडी पूर्ण भरू दे. माझी झोळी प्रतिदिवशी ही थोडी थोडी पूर्ण भरू दे, दुःखी कष्टी दिशाहीनता, दुःखी कष्टी दिशाहीनता, सैर भैरता संपून जावी. दुःखी कष्टी दिशाहीनता, सैर भैरता संपून जावी, माझी कविता त्यांच्यासाठी आरामदायी मलम बनावी. माझी कविता त्यांच्यासाठी आरामदायी मलम बनावी, कुणी द्यावा तो गोड स्वरनी माझी कविता गाणी व्हावी. कुणी द्यावा तो गोड स्वरनी माझी कविता गाणी व्हावी, मधुर हळव्या संगीतात ती कानो कानी तृप्त नहावी. कुणी येऊनी चित्र उभारुणी, कुणी येऊनी चित्र उभारुणी, सांगावे ते गीत लिहाय. कुणी येऊनी चित्र उभारुणी, सांगावे ते गीत लिहाया, झुळझुळणारी नदी पाखरे प्रीत फुलावी गाणे व्हाया,
प्रीत फुलावी गाणी व्हाया, मित्रांची ही मैफल जमता, आपली जशी मैफल जमलेली आहे तशी, की मित्रांची ही मैफल जमता कुणी म्हणावे म्हणती कविता, मित्रांची ही मैफल जमता कुणी म्हणावे म्हणती कविता, हास्य व्यंगनी प्रेमळ शब्दी मित्र रमावे व्याप विसरता, हास्य व्यंगनी प्रेमळ शब्दी मित्र रमावे व्याप विसरता, भगवंता दे एकच आशिष, भगवंता दे एकच आशिष काळ्या मातीत शब्द रुजू दे, आणि घाम गाळतो त्या थेंबातून माझी कविता सृजन हो, घाम गाळतो त्या थेंबातून माझी कविता सृजन होऊ दे, आणि सीमेवरती सैनिक लढती त्यांच्या हाती ढाल होऊ दे, सीमेवरती सैनिक लढती त्यांच्या हाती ढाल होऊ दे, इवले डोळे वाट पाहती माझी कविता तिथेच रमू दे, इवले डोळे वाट पाहती माझी कविता तिथेच रमू दे, मुला मुलींची वाट पाहता वृद्धाश्रम हे थकून जाती, मुला मुलींची वाट पाहता वृद्धाश्रम हे थकून जाती, माझी कविता वात बनूनी दिवा पेटवून आई होती, माझी कविता वात बनूनी दिवा पेटवून आई होती, आणि शेवटी योम धरानी पाताळातून व्याप्त होऊ दे भावतरल, योम धरानी पाताळातून व्याप्त होऊ दे भाव तरलता, शब्द सुखद त्या हास्या मधुनी अखेर स्वासी फुलू दे कविता, शब्द सुखद त्या हास्या मधुनी अखेर स्वासी फुलू दे, यानंतर मनीषा उमरीकर आपल्या सृजन उर्मी काव्य समूहाची खरी सुरुवात महाराष्ट्र स्कूल ऑफ ड्रामा इथून झाली, आणि त्यानंतरही कधीही आपल्या समूहाला तिथे जमण्यासाठी कधी संमेलन घेण्यासाठी त्या नेहमी तत्पर असतात, आणि त्या एक कलावंत आहेत, उत्कृष्ट निवेदिका आहेत, महाराष्ट्र स्कूल ड्रामा अतिशय यशस्वीपणे चालवत आहे, अशा मनीषा उमरीकर यांना विनंती करतो. पूज्य पारनेरकर महाराजांना वंदन करते. खरं तर मी अँकर आहे, कवी नाही. सुजन उर्मीच्या सगळ्या कवींना दोन खुर्च्या मनापासून खूप शुभेच्छा दिवाळीच्या, आणि मी महेश सरांची कविता तिथे सादर करणार आहे. कारण मी उत्कृष्ट श्रोता आहे, कवी नाही, पण इथे आल्यानंतर ही खुर्ची समूह सगळ्यांना तर प्रत्येक जण आज जगामध्ये आला वेगवेगळा आहे, कोणीच कोणासारखा नाही आहे जगामध्ये, प्रत्येक जण वेगळा आहे, वेगळा म्हणजे एक हा युनिक आहे. तर कोणी कोणाशी स्पर्धा करू नये, किंवा आत्ताच्या जगामध्ये जे काही सगळं चाललेलं आहे त्याच्यावरती एक कविता आहे. सुरुवातीला मी सगळ्यांना शुभेच्छा देते की नातं असावं चंद्रासारखं गावोगाव पसरलं, नातं असावं चंद्रासारखं गावोगाव पसरलेलं, नातं असावं नदीसारखं खळाळणाऱ्या पाण्यासारखं, नातं असावं नदीसारखं खळाळणाऱ्या पाण्यासारखं. तर तुमचं आमचं नातं असंच वृद्धिंगत होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते, आणि महेश सरांची कविता तुमच्या समोर सादर करते. कशाच स्पर्धा उगा कोणाशी, कशाच स्पर्धा उगा कोणाशी, कविता आपली सोबत असता, दान मिळाले भरभरून जर उगा कशाला मोजत बसता, गुलाब असतो सुंदर म्हणून मोगऱ्याने का फुलूने, गुलाब असतो सुंदर म्हणून मोगऱ्याने का फुलूने, फुलूने का वृथा करुणी तुलना अनेक, खुलायचे ते खुलूने का, रंग कोणाचा असे वेगळा, रंग कोणाचा असे वेगळा तर गंध कोणाला मिळे आगळा, हा तर असतो जन्म सोहळा ज्याचा त्याचा बाज निराळा, अशीच का ती सांगा ठरूनी कविता कोठे करता येते, स्वच्छ निष्कपट अंतःकरण ते कविता अलगद निवडून घेते, कविता अलगद निवडून घेते, सुंदर कविता तर छान आहे, तुमचं सादरीकरण त्याच्यापेक्षा छान आहे.
आपली कविता दुसऱ्याच्या मुखातून ऐकताना किती आनंद होतो. मी निवेदना किती जणांच्या कविता म्हणतो पण माझी कविता कधीतरी ऐकली आता आपण शेवट तुझ्या कवितेनेच करू ना. आपले आजचे आयोजक आणि ज्यांची कविता मस्त आपल्याला ऐकली मी त्यासोबतच उत्कृष्ट शेट्टी वादक सुद्धा ते आहेत आणि त्यांच्या अशी परभणीतले साहित्यासोबत त्यांनी काही काळ घालवलेला आहे आणि म्हणून साहित्याचा एक त्यांना एक आवड आहे. त्याचे ते सहभागी सुद्धा होते आपल्या सृजन उर्मी समूहाच्या निमित्तानं ते पुन्हा एकदा त्या गोष्टी त्यांना आठवता आल्या आणि पुन्हा एकदा ते साहित्य विश्वात येत आहेत. आपण सर्वजण पुन्हा त्यांचं मनपूर्वक स्वागत करूया. मी अनिल सरांना विनंती करतो की त्यांनी सादर करावं शील असेल कविता असेल माईक होता विनंती आपल्या रामचंद्र महाराज आता रामकवी यांना सार प्रणाम. सृजन वर्णीच्या संस्थापक चालक सर्व प्रशासकीय मंडळाला नमस्कार. सृजन आणि उर्मी एकत्र येऊन सृजन उर्मी असं माझं झालंय. सृजनही होत आहे आणि उर्मी पण आली कविता नाव खूप छान आहे तुमच्या गटाचं असं मला एक असं मला वाटतं की इतिहासाची नेहमी पुनरावृत्ती होत असते. फार वर्षापूर्वी रविकरण मित्रमंडळ नावाचं एक रविकरण मंडळ त्यामध्ये साहित्य प्रेमी सगळे एकत्र यायचे. त्यांचा एक कट्टा होता आणि त्यामध्ये जे जे झालं एक कट्ट्याला महाराष्ट्राच्या साहित्याचा एक मोठा रूप कसं आलं तसं एक ते ज्वलंत उदाहरण आहे. त्यामध्ये घडलेले सगळे साहित्यिक तुम्हाला माहिती आहेत. मी आता सद्गुरूजींनी असं मागणं मागलं की यातले सगळे लोक एवढे मोठे हो त्यांची लेखणी एवढी वाढवा. सरस्वतीचं तुम्हाला एवढं आशीष मिळतो. आपले देशपांडे दादा आहेत बडोद्यात राहूनही आपल्या मातृभूमीला विसरले नाही आणि तिथं राहूनही मराठीची सेवा करतायत. ग्वालियरला राजकवी झाले. तुम्ही इकडं राहाल गुरुकृपा असल्यानंतर म्हणून कुठेही काही होऊ शकत. तर हा प्रसंग जो आहे हा साधारण नाहीये माझ्यासाठी. एक तर स्वतः कवी राम कवीचे आद्य कवी आहे ज्यांना मी मानतो फार मोठे विद्वान साहित्यिक तत्वज्ञानी आहे ते आपल्यामध्ये प्रतिकात्मक रूपाने उपस्थित आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांना मिळणार आहे आणि तुम्ही सगळे खूप मोठे व्हाल. मोठे इन द सेन्स तुमची लेखणी खूप मोठी होईल. परभणीची मातीच अशी आहे इथून जे जे केलेत पुढं ते खूप मोठे झाले आणि मोठे होत राहील. मी त्यातल्या काही लोकांचा फार जवळून संबंध असलेला माणूस आहे आणि त्यांच्याशी अजूनही मी ते नातं टिकवून आहे. त्यांना जवळून बघितले साहित्य क्षेत्रातले असतील रंगमंचावरले असतील वेगवेगळ्या असेल मी त्यांचं नाव घेऊन हे करून पत्रकारितेत असेल त्यांना लोकमान्य टिळक पत्रकारिता पुरस्कार मिळाला असे सुद्धा काय आहे. आपल्या परभणीचा धनंजय मांडाकळी करतो करणे प्रशांत गौतम कविता एवढं पाळा तर अतिशय सुंदर भवानी वृत्तामधली ही कविता आणि वैष्णव कसा होत होता याची. कारण जर पांडुरंगाचं आपण मंदिर पाहिलं आपण बालाजीचं दर्शन घेऊन आल्यानंतर पंढरपूरला यावं बालाजीची भव्य दिव्यता आपण पाहतो
आणि पंढरपूरचा वारकरी जो असतो त्याच्या पायात बरोबर चप्पल नसते, कुठे झोपायची व्यवस्था नसते, असं असून सुद्धा त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो, त्याच्या चेहऱ्यावरचं जे समाधान असतं, ते काही अलौकिक असं असतं. मी पहिल्यांदा पंढरपूरला गेलो, फार तरुण होतो, 20-21 वर्षाचा असेल, आणि पंढरपूरला पाहिल्यानंतर मला वाटत होतं की पंढरपूर काय, पंढरपूर काय, पाहिलं तर काहीच भव्य दिव्यता दिसत नाही, कारण तो वारकऱ्याचा भाव आपल्या आत नाही. आणि मग मी तेव्हा एक कविता लिहिली होती की अगा पांडुरंगा धाव धाव आता, अगा पांडुरंगा धाव धाव आता, भ्रष्टाचार शिष्ट झाला असे तुझ्या दर्शनास, स्पेशल पास भक्ता उपवास बारीतले, सोने नाणे आम्हा मृत्यूके समान, सोने नाणे आम्हा मृत्यूके समान, खिसापन कोण मारी तसे, तूच सांगितले भाव तिथे देव, तूच सांगितले भाव तिथे देव, तरी इथे पेव. पण जेव्हा आपण खऱ्या अर्थाने वैष्णव वारकरी होऊ लागतो, तेव्हा आपल्याला पंढरपूरची ओढ लागू लागते, पंढरपूरचा महिमा कळू लागतो. आणि मला असं वाटत असं वाटतं की मराठी कविता लिहिणारा कुठलाही कवी आयुष्यात एक वेळेस तरी पंढरपूर आणि पांडुरंगावर कविता लिहितोच, त्याशिवाय त्याला समाधान मिळत नाही. तर यानंतर आपल्यामध्ये उपस्थित असणारे श्री भानुदास धोत्रे सर, अतिशय उत्कृष्ट कवी, अनेक वर्तमानपत्रामधून सदर लेखनही ललित लेखनही ते करतात, आणि एक सुंदर शब्दकला त्यांच्याकडे आहे, असे भानुदास धोत्रे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करा. सृजन मुर्मी आता वैयक्तिक नाटक सारखी एक चमटवीत कविता सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. कवितेचं शीर्षक आहे लेखणी. लेखणी देत असते लिहिणाऱ्याला बळ, लेखणी देत असते लिहिणाऱ्याला बळ, लिहिणाऱ्याला म्हणते लिहित पुढे पळ. लेखणी नाही थकत, लेखणी नाही झुकत, दुनियेच्या बाजारात लेखणी नाही वाकत. लेखणीला असते मुलखा वेगळी धार, लेखणीला असते मुलखा वेगळी धार, मथळ्याला मांडून होते इतिहासावर स्वार. लेखणी बाहेर काढते लेखकाच्या अंगातली कळ, लेखणी बाहेर काढते लेखकाच्या अंगातली कळ, लिहून झाल्यावरती त्याला बहाल करते बळ. लेखणी देते जगताला हिरे अण मोती, लेखणी देते जगताला हिरे अण मोती, लिहिणाऱ्याच्या मोजू जाता खंडीभर जाती. लेखणीच्या संगतीने कोणी झाले मालामाल, लेखणीच्या संगतीने कोणी झाले मालामाल, काय सांगू काही ज्यांचे डोळा पहावे ना हाल. सदा शोधावी लिहिणाराणे, सदा शोधावी लिहिणाराणे, लेखणीत सरस्वती भान हर पुण जाता लाभे त्याला मती प्रीती, भान हर पुण जाता लाभे त्याला मती प्रीती. एक वास्तवच त्यांनी आपल्या कवितेतून मांडलं की लेखनालाही कुठं जाती असते का, पण दुर्दैवाने सांगावं लागेल की अशी काही परिस्थिती साहित्य विश्वात तयार झालेली आहे की कवितेच्या खाली नाव काय आहे आणि नावातही आडनाव काय आहे यावरून कवितेचा प्रतिसाद आणि कवितेचा पुरस्कार ठरू लागतो. फार अवघड गोष्ट आहे, पण खरं सांगतो कविता सरांनी म्हटल्याप्रमाणे ती सरस्वतीचा कृपाशीर्वाद, आणि सरस्वती स्वतः कृपाशीर्वाद देताना जर कुठलाही भेद करत असेल तर रसिकांनी, श्रोत्यांनी, परीक्षकांनी, समीक्षकांनी आणि साहित्यिकांनी या गोष्टीवरून का भेद करावा,
मी माझ्या एका कवितेत असं लिहिलेलं होतं की संबंध आयुष्याचेच बदलले आहेत पदर, ढळला जर एखाद्या जागी तर बिघडलं कुठं. कधी नव्हे ते एक जागी जमू लागलीत माणसं, कधी नव्हे ते एक जागी जमू लागलीत माणसं, झाली थोडी रेटारेटी तर बिघडलं कुठं. आणि मग साहित्यात सुद्धा असे दोन प्रकार पडतात, एक ग्रामीण कविता, दलित कविता. जो ज्याचा भाव विश्व आहे ज्याचं तो मांडणारच, त्याचा राग काय उदयचा. तिफणी ऐवजी हाती आली आहे लेखणी, तिफणी ऐवजी हाती आली आहे लेखणी, फिरली जर ती नांगरासारखी तर बिघडलं कुठं. काय अडचण आहे, जो अभिव्यक्त होतोय त्याचं विश्व जर तो मांडत असेल. सोडूनच जर दिलंय दगडांनी देवपण, सोडूनच जर दिलंय दगडांनी देवपण, पुसून काढला शेंदूर तर बिघडलं कुठं. आणि कधी नव्हे ते एक जागी जमू लागली माणसं, झाली थोडी रेटारेटी तर बिघडलं कुठं. यानंतर आपल्या कवी संमेलनात उपस्थित असणारे, अशीच सकस कविता लिहिणारे श्री सोपान डोके सर, यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली रचना आमच्या समोर सादर करावी. नमस्कार. दीपावली निमित्त सर्व रसिक आणि कविजनांना शुभेच्छा. त्यापूर्वी आपल्या सृजन उर्मी परिवाराच्या वतीनं थोडा माईक काय करा एकदम जवळ. शाळेत जसं 60 विद्यार्थ्यांचा वर्ग सांभाळतात ठेवून मी एक पादपूरक मात्रावृत्तामध्ये कविता लिहिण्याचा प्रयत्न केला आहे, सादर करून. सागर, एक सागर समुद्रावर आधारित मला जे सुचलं ते लिहिलेलं आहे. सागर तेरी वाळू वरती, सागर तेरी वाळू वरती, जणू सांडले माणिक मोती, निळ्या सागरी नांदत आहे एक अनोखी मोहक धरती, निळ्या सागरी नांदत आहे एक अनोखी मोहक धरती. मनास माझ्या भुरळ घालते अवखळ लाटा निळसर पाणी, मनास माझ्या भुरळ घालते अवखळ लाटा निळसर पाणी, वेगवेगळे जीव नांदती सागर आहे सुंदर खाणी, आनंदाने राहत सारे सागरावरी माया करती, निळ्या सागरी नांदत आहे एक अनोखी मोहक धरती. किती गुपिते दडली पोटी ठाव कधीही कळला नाही, किती गुपिते दडली पोटी ठाव कधीही कळला नाही, सांभाळितो सर्व लेकरे ओझे सारे खुशाल वाही, सांभाळितो सर्व लेकरे ओझे सारे खुशाल वाही. भाव ठेवता मनामध्ये जर, भाव ठेवला मनामध्ये जर, पाण्यात दगड धोंडे तरती, निळ्या सागरी नांदत आहे एक अनोखी मोहक धरती. खवळला जरी अथंग सागर, खवळला जरी अथंग सागर, सांभाळितो साऱ्या जीवा, कधी कुणाचा करीत नाही विशाल सागर हेवा दावा. आनंद दुःख येते जाते, आनंद दुःख येते जाते, रोज जणू ओहोटी भरती, रोज जणू ओहोटी भरती, निळ्या सागरी नांदत आहे एक अनोखी मोहक धरती. सोडून देत मी पण माझे, सोडून देत मी पण माझे, वाटे मजला सागर व्हावे, करून निर्मळ मना मनाला, करून निर्मळ मना मनाला, खारटपण मला मिळावे, खारटपण हे मला मिळावे. सुंदर. सागरावर छान कविता आपण सादर केली. माझा एक पश्चिम महाराष्ट्रातला कवी मित्र आहे, त्याचं नेहमी म्हणणं असतं गाराणच असतं की तुम्ही मराठवाड्यातले कवी आहेत, फक्त दुष्काळ राजकारण झेंडे आणि नामांतर चळवळी यावरच कविता का लिहिता. कारण जो निसर्ग बोरकरांना दिसला तो निसर्ग आमच्या मराठवाड्यात आम्हाला दिसतच नाही. आमचा निसर्गच असा आहे की तो माणसाला उदास वाला कंटाळवाना करू लागतो. आणि म्हणून मग आईल तटावर पहिलं तटावर हिरवाळी घेऊन असं लिहिणार आहे मराठवाडी कवी होत नाही.
आमच्याकडे शेतामध्ये माझी पोपतीला बोराटीची झाप जिथं कष्ट तो राबवतो माझा शेतकरी बाबा असंच लिहावला. कारण हा जो सागर आहे आता हा कल्पनेनं पाहिला किंवा कारण क्षितिजी आले घरात कुंकुम खिरते ग ही बोरकराची जी सृष्टी आहे ती सृष्टी बघायला आम्हाला मिळत नाही. सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी झाल्या गोपी झाल्या भिजुनी चिंब थरथर कापती निंब कदंब घना मनातून टाळ मृदुंग तनूत वाजवी चाळ अनंग पाने पिटती टाळ्या ग सरीवर सरी आल्या. हे आम्हाला भेटत नाही. मग आमच्या समोर काय असत? शेतकरी आत्महत्या असतात, स्त्रियांची दुःख असतात. तुलनेत मराठवाड्यातल्या स्त्रिया आणि इतर प्रदेशातल्या स्त्रिया यांच्याही स्वातंत्र्याचा मुद्दा असतो आणि हेच दुःख आमच्या कवितेमध्ये येत असतात. पण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे जे काही आमचा अनुभव विश्व आहे ते आपण मांडत राहिलं पाहिजे. यानंतर सृजन उर्मीच्याच कवयित्री पल्लवी देशपांडे यांना विनंती करतो की आपली रचना सादर करा. सुवर्णदयाला विनंती करतो की स्वागत करा. सर्वप्रथम सगळ्यांना दीपावली निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची भरभराटीची लाव आणि असंच शब्दधन आम्हाला नेहमी नेहमी मिळत आमच्या पुढे कवितेची वही अशी उघडी राहू अंतर. एक छोटीशी रचना सादर करते. कवितेचं शीर्षक आहे आणि जगायचं राहूनच गेलं. बालपणीचं सुख तारुण्यात समजलं. बालपणीचं सुख तारुण्यात समजलं. अल्लडपणाला कवेत घ्यायचं राहूनच गेलं. बालपणीचं सुख तारुण्यात समजलं. अल्लडपणाला कवेत घ्यायचं राहूनच गेलं आणि जगायचं राहूनच गेलं. कोवळ्या वयात स्वतःला सांभाळताना स्वतःला हरवायचं राहूनच गेलं. ओवळ्या वयात स्वतःला सांभाळताना स्वतःला हरवायचं राहूनच गेलं आणि जगायचं राहूनच गेलं. मत्सरी जगात वावरताना कित्येकदा निरागसपणा सोडायचं राहूनच गेलं. आयुष्याच्या शाळेत खरंच हो स्वतःला शिकायचं राहूनच गेलं. आयुष्याच्या शाळेत खरंच हो स्वतःला शिकायचं राहूनच गेलं आणि जगायचं राहूनच गेलं. सोडवताना गुंता मनाचा स्वतःला समजायचं राहूनच गेलं. ग्रुप स्थापन करण्यामागचा उद्देश की सर्वांना जगायला मिळावं. कारण बऱ्याचदा असं होतं की अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये अनेक जणांनी लिहून ठेवलं की बालवयी खेळी रमलो तारुण्य नासले वृद्धपणी देवा आता दिसे पहिले. जसं अध्यात्मात आहे ज्यांना ती उंची नाही तसं आयुष्यात आहे. बालपण जे असतं किंवा तारुण्य जे असतं किंवा मग वृद्धपण जे असतं ते भरभरून जगता आलं पाहिजे आणि कलावंताला तर ते जगताच आलं पाहिजे. म्हणून बऱ्याच गोष्टी राहून जातात. मी माझ्या एका कवितेत लिहिलं होतं की समजून तू घेशील म्हणूनही सांगा याचे राहून गेले. जुळूनी आले स्वरकंठी ते गाण्याचेही राहून गेले. मी असेल जरी वेगळा तू ही तशीच होतीस का. दूषण अपुल्या दोघांचे त्या फुळ्या प्रीतीस का. भेटले मला जे अंगद मागा याचे राहून गेले. समजून तू घेशील म्हणून सांगा याचे. पण आमच्यामध्ये असे कवी आहेत की ती कुठलीच गोष्ट राहू देत नाही. म्हणजे अगदी कमी वयामध्ये आपले स्वतंत्र 2-3 मजली घर गाडी सब कुछ मेरे पास असे ते वेगवेगळे भाव आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठं नाव सुद्धा आहे त्यांचं.
आताच त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. विद्यार्थी प्रिय शिक्षक आहेत. इंग्रजी भाषा खरी त्यांची सख्खी भाषा आहे, मराठी त्यांची मावशी आहे. असं जरी असलं तरी मराठीवर सुद्धा त्यांचं तेवढं प्रेम आहे. आमच्या संगतीचा दोष म्हणा, त्यांना एक कविता करण्याचा छंद लागलेला आहे. तर प्रेमेंद्र भावसर यांना विनंती करतो, त्यांनी आपली रचना सादर केली. सर्वप्रथम सर्वांना सर्वप्रथम फूल हे सुकून जाईल हे जरी नक्की, फूल हे सुकून जाईल हे जरी नक्की, तरी या प्रसंगाची ती आठवण देत राहील पक्की. वा वा वा, धन्यवाद सर. आता तो दिसेल त्या वस्तूर. सर्वप्रथम सृजन उर्मी काव्य भेट अर्थात दिव्य भेट, कारण कवितेच्या रूपात रमणार एका चढीत एक दिव्य माणसांना या निमित्तानं ऐकण्याची त्यांच्याशी हितभूत साधण्याची संधी मला मिळते, म्हणून मला ही काव्य भेट दिव्य भेट सुद्धा वाटत असते. त्यामुळं आज सर्वप्रथम मी दिवाळीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज ज्यांचा वाढदिवस आपण इथे साजरा करत आहोत त्याच्यामधला मॅडम यांच्यासाठी काही ओळी मी इथे पहिल्यांदा सादर करतो. इथे पूर्वीची कविता आहे. आयुष्याच्या नव्या वळणावर तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आयुष्याच्या या वळणावर तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. पूर्ण होवत तुमच्या सर्व अपेक्षा आणि इच्छा. मिळो तुम्हाला सुख समाधान आणि शांती. मिळो तुम्हाला सुख समाधान आणि शांती. मिळो छान सहवास आणि घडो खूप भ्रमंती. हरवलेले ते सर्व गवसावे. हरवले ते सर्व गवसावे. गवसले ते सर्व सोसवावे. तुम्ही राहाव्या हसत खेळत. तुम्ही राहाव्या हसत खेळत आणि इतरांनाही हसवावे. निघून जावा नकाराचा सूर. निघून जावा नकाराचा सूर. राहो न कशाची हुरहुर. निघून जावे दुःख आणि खंतही जावं दूर. जीवन जगा भरपूर. तुम्ही जीवन समजून घ्याल आमचा भाव आणि आमच्या वागण्यातील सार. हीच अपेक्षा आणि शुभेच्छा देत आहे प्रेमेंद्र भाव. तू आता काय म्हणला दिसेल त्याच्यावर कविता सिद्ध करायला द्या. ही कविता मुद्दाम मांडली. त्यातला जो शेवटचा भाग होता समजून घ्याल माझा भाव आणि आमच्या वागण्यातील सार, याच्यासाठी मी मुद्दाम हा शब्द प्रपंच केला होता. अनेक जण व्रतात छंदात कविता लिहिणारे आहेत. त्यांच्या व्रताच्या आणि त्यांच्या व्रतात लिहिणाऱ्या व्रतीचा सन्मान करून मी माझी कविता माझ्या परीनं माझ्या मनानं जे पटलं ते मांडण्याचा या कवितेतून प्रयत्न करत आहे. छंदात आणि व्रतात कविता लिहिणारा मी कवी नाही. छंदात आणि व्रतात कविता लिहिणारा मी कवी नाही. तंतोतंत नियमात बसून जगणारा अशी माझी छवी नाही. छंदात आणि व्रतात कविता लिहिणारा मी कवी नाही. तंतोतंत नियमात बसून जगणारा अशी माझी छवी नाही. त्यातले जमवत नाही हे सांगताना थोडीशीही लपवालपवी नाही. त्यातले जमवत नाही हे सांगताना थोडीशीही लपवालपवी नाही. मुक्त स्वच्छंदी मी हेच खरे ही नुसती दाखवा दाखवी नाही. काटेकोर नियमात बसून जगणे मला कधी जमले नाही. काटेकोर नियमात बसून जगणे मला कधी जमले नाही. म्हणूनच मान सन्मान पुरस्काराचे बांधलेले इमले नाही. काटेकोर नियमात बसून जगणे मला कधी जमले नाही. म्हणूनच मान सन्मान पुरस्काराचे बांधलेले इमले नाही. व्रतात लिहित नसलो तरी
व्रतात लिहित नसलो तरी लिहिण्याची वृत्ती आहे. व्रतात लिहित नसलो तरी लिहिण्याची वृत्ती आहे प्रत्येक अक्षर शब्दावर मात्र माझी निस्सीम भक्ती आहे. असाच लिहित राहीन मी माझ्या छंदाला जोपासण्यासाठी तयार आहे माझ्यावरील होणाऱ्या टीकाही सोसण्यासाठी. कारण अभिव्यक्ती असते स्वानंद आणि सृजनासाठी. निखळ आनंद मिळावा स्वला आणि कविता लिहावी सर्वांसाठी. आजपासून अपेक्षा करायची नाही. त्यांनी स्वतः वेगळं वृत्त तयार केले त्याच्यामुळे त्यांना वृत्तपत्रकारितेची गरज असते. स्वतःची एक अंग भूतलंय त्यांच्यामध्ये. त्यांचं कसं काही फार आवड म्हणजे आपलं म्हणणं मांडण्यापूर्वी आपली भूमिकाही स्पष्ट करण्यापूर्वी अगोदर माफी मागून घ्यायची आणि कविता करायची अगोदर. खरंच मला मोह होतो कारण मी मला माहित आहे मी निवेदक आहे मी कविता कमी कमी म्हणल्या पाहिजे पण असा विषय निघतो की खरंच कविता कशी येते. पाडगावकरांचं छान उदाहरण आहे काय जवळ घेते मी वाचून रुचू लागतं पण गाऊ लागलो की गाणं सुचू लागतं. इतक्या सहजतेने येते ती काही जणांना वृत्तात सुद्धा तितक्या सहजतेने लिहिता येते हे त्यांचं नशीब. पण जे ठाकून ठोकून वृत्तामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करतात त्याच्यामधला आशय निघून जातो वृत्त राहत मात्र ती कविता पोहोचत ही गोष्ट असते. यानंतर आपल्या कवी संमेलनात उपस्थित असणाऱ्या अनुराधा वायकोस यांना विनंती करतो की त्यांनी रचना जी काही असेल ती सादर. त्यांना विनंती करतो सृजन मुर्मीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करा. दिवाळीचं सर्वांना दिवाळीची सर्वांना शुभेच्छा माझ्याकडनं. मी दिव्याची वात आहे का नवी सुरुवात आहे. अंधाराला मात देते आजची प्रभात आहे माझी एक गझल सादर करते भुजंग प्रयत्नातली. अशी मी तशी मी कशी मी कळेना मला वागण्याची कलावगेना. अशी मी तशी मी कशी मी कळेना मला वागण्याची कलावगेना. दिसे राधिका मी तुझ्या संगतीला अताना तमाही कुणी का जळेना. अशी मी तशी मी कळेना मला वागण्याची कलाव घेना. खुळा भाव माझा खुळी आस माझी कसे वार झेलू मला सोसवेना. अशी मी कशी मी कळेना मला वागण्याची कलाव देना. तुझे गीत गाते तुझे नाव ओठी किती सूर लावू आता ते जुळेना. अशी मी तशी मी कळेना मला वागण्याची कलाव घेना. नको साथ देऊ जुन्या मैफिलीला घरी पाय तुझा पसारे वळेना. नको साथ देऊ जुन्या मैफिलीला घरी पाय तुझा कसारे वळेना.
कलावंत तर हा नेहमीच लहरी स्वभावाचा असतो, तो त्याच्या नशेत वागत असतो आणि सामान्य जनांच्या दृष्टीने थोडं त्याचं वागणं जरा वेगळं वाटू शकतं. मात्र सातत्यानं आपण जे काही लिहितो ते प्रामाणिकपणे सादर करण्याची त्यांच्याकडं तळमळ आहे आणि त्या तळमळीतून गेली अनेक वर्ष त्या कविता लिहित आहेत. प्रसाद देशपांडे यांच्यासाठी सांगितलं. यानंतर आपल्या कवी संमेलनात सहभागी झालेले बडोद्याहून सहभागी झालेले प्रसादजी देशपांडे, गोदातीर्थ समूहाशी आपण संबंधित आहात त्यामुळे आमच्याशी तेवढी तुमचा परिचय नाही. गुजरात साहित्य परिषदेवर सुद्धा कार्यकारिणी सदस्य म्हणून आपण कार्यरत आहात आणि मधुराजींच्या माध्यमातून आपला परिचय निवडक झालेलीच आहे. तरी आपल्याला तसं काही बंधन नाही, पण दोनही तीनही कविता सादर करू शकता आणि आपला थोडक्यात परिचय. हे चाठणकर सरला विनंती करतो, आपण सुजय मुर्मीच्या वतीने एकदा त्यांचं स्वागत करा. सर्वप्रथम सृजन उर्मी परिवाराचे मनापासून आभार की मला आपलंसं म्हणून तुम्ही या कार्यक्रमात आमंत्रित केलं. मी पाहुणा या शब्दाबद्दल खरंच गोड आक्षेप घेतो. मी काही पाहुणा नाही, मी परभणी जात आहे. मी कुठेही कार्यक्रमात गेलो, महामंडळात बैठकीत असतो, मी पहिल्यांदा परभणीचा आहे असं सांगतो आणि मग गुजरातला रिप्रेझेंट करतोय असं मी पुढे अधिक माहिती देतो. मी पूर्णतः मनापासून अजूनही परभणीचाच आहे. सरांना तर मी फेसबुकला कित्येक वर्षापासून ओळखतो, फॉलो करतो. बरेचसे लोक यातले माझ्या फेसबुक फ्रेंड लिस्टमध्ये आहेत आणि आज जास्त जवळून ओळख होती. सरांचं अतिशय अप्रतिम असं सूत्रसंचालन ऐकायचं मला आज दिवाळीच्या निमित्ताने खरंच एवढं मनापासून आभार. मी प्रसाद भीमराव देशपांडे, मी मूळचा परभणीचाच. नोकरीच्या निमित्ताने मी मागच्या 8 वर्षापासून गुजरात बडोदा येथे स्थायिक आहे आणि व्यवसाय आणि मी शिक्षण आणि मेकॅनिकल इंजिनियर आहे. एका कंपनीमध्ये डिझाईन हेड म्हणून काम करतो आणि एक छंद म्हणून वाचनाची तर आवड होतीच. बालविद्या मंदिर शाळेचा मी विद्यार्थी आहे. बालविद्या मंदिर शाळेचं एक वातावरण चांगलं मला लाभलं की वाचनाची आवड लागली. शाळेत असताना थोड्याफार कविता करायला लागलो, पण पुण्यात नोकरीला गेल्यानंतरही काही वर्ष चारोळ्या आणि कविता लिखाण चालू होतं, पण गुजरातमध्ये गेल्यानंतर कदाचित त्या जागेचा काही माझ्याशी जुना दोनांबद्दल असेल तर माझ्या सृजनतेला थोडीशी सांगता येईल की तिथे वाव मिळाला. मराठी वाङ्मय परिषद ही गुजरातची बडोद्याची मराठी लोकांचं साहित्यातलं प्रतिनिधित्व करणारी संस्था आहे
त्या संस्थेशी मी तिथे जोडले गेलो. 2017 साली आमचं अखिल भारतीय साहित्य संमेलन आम्ही घेतलं, त्याच्यात कवी कट्ट्याच्या आयोजनात माझा पूर्ण सहभाग होता. आणि मग हळूहळू मी वाङ्मय परिषदेत कार्यकारी सदस्य झालो, कार्यवाह म्हणून काही वर्ष काम बघितलं. आणि मग तिथनं मी आता महामंडळात कार्यकारी सदस्य म्हणून काम बघतो. बडोदा आणि गुजरात या राज्याचं तिथे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळात प्रतिनिधित्व करतो. त्याचबरोबर मागच्या 2 वर्षापासून कवी कट्टा हा जो अखिल भारतीय साहित्य संमेलनातला मोठा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचे मुख्य संयोजकपद मी राठे सरांसोबत काम त्याचं पाहतो. तर मागच्या 2 वर्षापासून राज्यभरातल्याच नाही तर बृहन महाराष्ट्र असेल आणि इतरही राज्य असतील त्या राज्यातल्या सर्व कवींशी माझा आता वैयक्तिक संबंध येतोय. चांगल्या चांगल्या कविता मला त्या निमित्ताने वाचायला मिळतात आणि एक नियोजनाचंही काम म्हणजे एक अनुभव कवी कट्ट्याच्या दृष्टीने करायला मिळतो. तर यासोबतच फेसबुकवर जसं गोदात सरांनी उल्लेख केला, गोदात यंत्र समूहाशी मी मागच्या जवळजवळ 2.5 वर्षापासून संबंध आहे. मी काही फार वृत्तबद्ध कविता म्हणजे शिकून पुढे गेलेलो नाही, पण थोडं बहुत शिकलो आहे. आणि त्यानंतर कुबेर नावाचा एक फेसबुकवर समूह आहे, त्याही समूहात मी बऱ्यापैकी योगदान देतो. तिथल्या दिवाळी अंकाचं महत्त्वाचं काम माझ्याकडे असतं, जो दिवाळी अंक आत्ताच बाहेर आला आहे. दुर्दैवाने आज मला कुरियर मिळालं नाही तर आपल्या सर्वांसाठी तो अंक मला आणायचा होता, पण आजही कुरियर मिळालेलं नाही आहे. पण जसं मिळेल तसं मी आपल्यापर्यंत पोहोचवेन. तर अशा साहित्यिक ॲक्टिव्हिटीज चालू असतात बडोद्यात राहून. योगायोगाने तुमच्यासारखाच तिथेही एक मी कवी कट्टा नावाचा ग्रुप चालवतो, जो 2017 संमेलनानंतर आम्ही स्थापन केला होता. बडोद्यातले सगळे कवी आणि लेखक आम्ही एकत्र येऊन महिना दीड महिन्याला कवी कट्ट्याचा कार्यक्रम तुमच्यासारखाच अगदी घरगुती प्रकारे आयोजन करतो आणि तिथेही कवितेला चालना मिळावी, लेखनाला चालना मिळावी या पद्धतीने मी तिथे काम करतो. तर याचबरोबर परभणीत जे इतर कार्यक्रम चालतात यांचं मी फेसबुकवरनं ॲटलिस्ट म्हणजे मागोवा घ्यायचा प्रयत्न करत असतो की आपल्या मातीत काय चालू याची मला खरोखर उत्सुकता असते. इथे मला ओळखणारे फार कमी असते, पण मी बऱ्यापैकी सगळ्यांचं जिथे कुठे शक्य असेल तिथे वाचतो. कारण एक ओढ असते आपल्या गावाची, आपल्या मातीची एक ओढ असते. आणि आपल्यासारख्या लिहिणाऱ्या लोकांना मी वेगळं सांगायची गरज नाही. तर आज या निमित्ताने मला तुम्हा सगळ्यांची भेटायला खरोखर आनंद आहे. जास्त वेळ घेत नाही, एक वृत्तातली एक कविता. जसं सरांनी सांगितलं की पंढरपूर आणि विठू याच्यावर कविता केल्याशिवाय आपली लेखणी उतरूच शकत नाही, तिला लेखणी म्हणणंही योग्य नाही. तर अशी एक छोटासा प्रयत्न 14 दिनी वृत्तातली कविता मी आपल्यासमोर साजरा करतो. ही कविता गोदातीर्थच्या एका काव्य मैफिलीमध्ये मी सादर करण्यासाठी लिहिली होती. कोरोनाच्या काळात आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी वारी होऊ शकली नव्हती, यावर्षी देखील वारीला सरकारने नियमानुसार परवानगी दिली नाही. तर एक वारकरी म्हणून जी एक भावना असते ती मांडण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने या कवितेमध्ये केला आहे. त्याची जी तगमग आहे, त्याची जी ओढ आहे विठूच्या चरणांचा ध्यास ज्याला लागलेला आहे, अशा एका वारकऱ्याची तगमग क्षीण शब्दात व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. तर 14 वृत्तातली ही कविता आपल्यासमोर. विठू माय बापा जरा ऐकना, विठू माय बापा जरा ऐकना, तुझा दास सांगे मनोकामना. पुन्हा श्वासवारी विना कोंडला, पुन्हा श्वासवारी विना कोंडला, कुठे सांग शोधू तुला विठ्ठला. मनी एक आशा असे रे प्रभो, तिथे वाळवंटी तुझा घोष हो. मनी एक आशा असे रे प्रभो, तिथे वाळवंटी तुझा घोष हो. कपाळी नसे पंढरीचा टिळा, कुठे सांग शोधू तुला विठ्ठल. पहारे उभे भोवती पाशवी, सगळीकडे आपण पाहिलं पोलिसांचा बंदोबस्त होता. पहारे उभे भोवती पाशवी, दिसेना कुठे मुक्त आकाशही. इथे आसमंती रवी झाकला, कुठे सांग शोधू तुला विठ्ठल. सखा दीन बंधू पिता माऊली, सखा दीन बंधू पिता माऊली, जिथे भाव तेथे तुझी सावली. तुझा हात कोणी कटी बांधला, तुझा हात कोणी कटी बांधला, कुठे सांग शोधू तुला विठ्ठल. जरा सावळ्या जाण माझी व्यथा, कशी उंचवू वैष्णवांची ध्वजा.
जरा सावळ्या जाण माझी व्यथा कशी उंचवू वैष्णवाची ध्वजा तिमी रात आधार तू एकला कुठे सांग शोधू तुला विठ्ठला मला ठेव पायी विटे सारखा मला ठेव पायी विटे सारखा तुझ्या दर्शना मी न हो पारखा कधी बाप का सांग रागावला कधी बाप का सांग रागावला कुठे सांग शोधू तुला विठ्ठला कुठे सांग शोधू तुला विठ्ठलांनी एक मला सवलत दिली आणि एक दिवाळीच्या विषयीची कविता आज या निमित्ताने मी सादर करतो दिवे घेऊन हातांमध्ये उजळून टाकू वंचित जीवन दिवे घेऊन हातांमध्ये उजळून टाकू वंचित जीवन आज देऊया आपण सारे काळो खाला प्रकाश आंदन आज देऊया आपण सारे काळो खाला प्रकाश आंदन नांदे अज्ञ तिमिर सदोदित नांदे अज्ञ तिमिर सदोदित ज्ञान कणांचे तिथेच शिंपण आपल्यापैकी अनेक शिक्षक आहेत ते काम आपण ऑलरेडी करतच आहात नांदे अज्ञ तिमिर सदोदित ज्ञान कणांचे तिथेच शिंपण आज देऊया आपण सारे काळो खाला प्रकाश आंदन वैर द्वेषाच्या अमावस्येवरी वैर द्वेषाच्या अमावस्येवरी एकजुटीचे उधळू चांदन आज देऊया आपण सारे काळो खाला प्रकाश आंदन मुक्त करूया श्वास तिचे मुक्त करूया श्वास तिचे तोडून ते काटेरी कुंपण आज देऊया आपण सारे काळो खाला प्रकाश आंदन दिसता कुठे अनाथ भेगा दिसता कुठे अनाथ भेगा मानवतेचे सजवून लिंपन आज देऊया आपण सारे काळो खाला प्रकाश आंदन दिवा दिव्याने लावत जाऊ दिवा दिव्याने लावत जाऊ आनंदाची करुण पखरण आज देऊया आपण सारे काळो खाला प्रकाश आंदन आज देऊया आपण सारे काळो खाला खूप छान जरी बडोदा गुजरात साहित्य परिषद असेल तरी मुलं परभणीची आहेत आणि परभणीची मातीच अशी आहे की मी खर तर परभणीचा नाही मी बीड जिल्ह्यातला पण परभणी म्हणजे बी रुग्णात आणि परभणी म्हणजे साहित्य साहित्य नगरी असं परभणीला म्हटलं जात या परभणीच्या मातीत पाण्यात रक्तात असे काहीतरी गुण आहेत इथे साहित्य फार फुलून येतं त्याचाच अनुभव आम्ही घेत आहोत यानंतर आपल्या कवी संमेलनाच्या आयोजिका आदरणीय सुवर्णाताई यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर दिवाळीसाठी आलो घरी आपण कुबेर बंधू आहोत आपली भेट नाही प्रत्येक मूळ क्रांती चौकात देशपांडे वडिलांची मावशी गीता सगळी मावशी अरे कविता सापडते हिवाळा सुरू झाला आणि मलाही सापडले दोन चार वेळ वा वा आज धुक्याची पहाड झाली प्रत्येक पानावर तुझी प्रतिमा तयार झाली आज धुक्याची पहाड झाली प्रत्येक पानावर तुझी प्रतिमा तयार झाली मी शोधत राहिलो त्या दवबिंदूवर तुला आणि तू प्रत्येक बिंदू लिंग यापूर्वी नाही ऐकली का तुम्ही वाटलं तुम्ही म्हणले खूपच छान मला निवेदनात वापरायचं आणि कार्यक्रम व्हावा तर कसा अँकरिंग इज द बेस्ट ज्याला म्हणतात की का असं कसं असं ओघत असलं पाहिजे मनुष्या करते सगळं चांगलं ओघत कार्यक्रम करतात आणि त्या प्रसंगाला अनुसरून त्या ज्यांनी सादरीकरण केले आणि येणाऱ्याला आणि श्रोत्यांनाही खिळत ठेवणं
प्रसंग पुढे नेणं आणि कार्यक्रम पुढे नेणं अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आदरणीय मधुर महेश देशमुख सरांनी केलं, त्याबद्दल त्यांचे आणि परिवारामध्ये आभार. आता आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम नाही, पण मला काय कविता नाही का नाही प्रयत्न करतो. क्या आवाज है? माझ्या शेतीला दाद म्हणजे वाढवणारे हे जपणारे माझे मित्र आहेत आणि माझी बायको आहे. आणि माझे सगळे शेजारी सगळे मित्रांनी मला कॉलेजमध्ये शाळेत असल्यापासून शेतीला मला असं कधी होत नाही की आम्ही सगळे बसलो आणि आण्यात शिट्टी वाजवली नाही असं होणार नाही. नाही पण सरजी घराच्या व्यतिरिक्त बाहेर सुद्धा प्रॅक्टिस करता का तुम्ही? खरंय खरंय अप्रतिम अप्रतिम इतकं इतकं बारकावाचं.